Hello? Hello? हॅलो? हॅलो, आवाज येतो का सगळ्यांना? गुड येतो मॉर्निंग मॅम. मॅडम. गुड मॉर्निंग. प्रेझेंट द्या मला. 101, 101. 1, 2, 102 प्रेझेंट मॅम. 3, 103 प्रेझेंट मॅम. 4, 5, 5 प्रेझेंट मॅम. 6, 6 प्रेझेंट मॅम. 6, 7, 8, 9, प्रेझेंट मॅम. 10, 9, प्रेझेंट मॅम. 9, 9 प्रेझेंट मॅम. 10, प्रेझेंट मॅम. 11, प्रेझेंट मॅम. 12, 12 प्रेझेंट मॅम. 13, 13 प्रेझेंट मॅम. 14, 14 प्रेझेंट. 15, 16, 16 प्रेझेंट. 17, 17 present. 18, 18 प्रेझेंट मॅम. 19, 20, 21, 21 प्रेझेंट मॅम. 22, 22 प्रेझेंट मॅम. 23, 23 प्रेझेंट मॅम. 24, 24 प्रेझेंट मॅम. 25, 25 प्रेझेंट मॅम. 26, 26, 27, 27 प्रेझेंट मॅम. 28, प्रेझेंट मिस. 29, प्रेझेंट मॅम. 30, प्रेझेंट. 32, sorry, 31, 31, 32, 32, 33, 33 प्रेझेंट मॅम. 32 ना? 33. 30, okay, 33, 34, 34 प्रेझेंट मॅम. 35, प्रेझेंट मॅम. 36, 36 प्रेझेंट. 37, प्रेझेंट मिस. 38, 39, प्रेझेंट मॅडम. 40, 41, प्रेझेंट मॅम. 42, प्रेझेंट मॅम. 40, 40, 43, 44, 44 प्रेझेंट. बघा ऑप्शन नंबर 1, 4, 7, 8, 15, 19, 20, 26, 31, 32, 37, 40 and 43. 26 प्रेझेंट मॅडम. 101 प्रेझेंट. 101 प्रेझेंट. हा हा 26 प्रेझेंट मॅडम. येस येस लिहिला हे केलं लावले प्रेझेंट.
हॅलो हॅलो दिसते सगळ्यांना पीपीटी? हॅलो हो हो दिसते मॅम. मॅम. दिसते मॅम. हो मिस. दिसते ना? स्टार्ट करूया आपण. काल आपलं काय झालं, मोनोटॉनिक सिक्वेन्स झाला. लास्ट एक्झाम्पल काल घेतलेलं होतं ते इथं इथे जे सिक्वेन्स लिहिताना माझ्याकडून ही राहिलेले मायनस साइन द्यायचे राहिले होते, त्यामुळं समजलं नाही. लास्ट एक्झाम्पल बघा, एस एन द सिक्वेन्स काय आपला एस एन इज इक्वल टू काय घेतलाय, -1 रेस टू एन मायनस वन डिवायडेड बाय एन हा सिक्वेन्स आहे. मग त्याच्यानंतर आपला सिक्वेन्स काय येतोय, 1 -1/2 1/3 -1/4. मग हा सिक्वेन्स इन्क्रीजिंग आहे का डिक्रीजिंग आहे? काय होतोय हा सिक्वेन्स? हॅलो काय होतोय सिक्वेन्स? मायनस इन्फिनिटीकडे पण जातोय आणि प्लस इन्फिनिटीकडे पण जातोय ना? हॅलो आवाज येतोय का सगळ्यांना? होय. हॅलो येतोय ना आवाज? त्यामुळे हा प्लस सिक्वेन्स काय होतो, हा सिक्वेन्स काय इज नॉट अ मोनोटॉन सिक्वेन्स आहे. नेक्स्ट स्टार्ट करणार आहे आपण कॉन्व्हर्जन्स ऑफ सिक्वेन्स. कॉन्व्हर्जन्स कुठे झालंय ह्याच्या आधी? हॅलो हॅलो हो झालंय. हो झाले मिस. काय कॉन्व्हर्जन्स म्हणजे काय झालंय तुम्हाला ह्याच्या आधी? आपण कॉन्व्हर्जन्स कधी म्हणतो? हॅलो हॅलो आवाज येतोय का सगळ्यांना? हॅलो आवाज येत नाहीये का सगळ्यांनाच? हॅलो येतोय मॅडम. मग सगळेच गप्प का बसलाय? बघा, कॉन्व्हर्जन्स ऑफ अ सिक्वेन्स म्हणजे काय, कॉन्व्हर्जन्स ऑफ सिक्वेन्स म्हणजे काय आहे, आपल्याला एखादा सिक्वेन्स दिलेला आहे, गिव्हन सिक्वेन्स काय करतो, ते जे सिक्वेन्स मधले पॉइंट आहेत ते काय करतात, अप्रोच करतात एका लास्ट लिमिट पॉइंटकडे. तो जो पॉइंट त्या कॉन्व्हर्ज होण्याला काय म्हणतात आपण, म्हणजे त्या पॉइंटकडे काय करतो आपला सिक्वेन्स, काय होतो, अप्रोच होतो. मग तो पॉइंट काय असतो आपला, काय असतो आपला कॉन्व्हर्जन पॉइंट असतो. म्हणजे बघा आता, अ सिक्वेन्स एस एन इज सेड टू बी कॉन्व्हर्जन टू अ रिअल नंबर एल. आपला काय होतं, सिक्वेन्स काय होतो, कॉन्व्हर्ज होतो कोणत्या नंबरकडे, टू रिअल नंबरकडे एल. एल हा आपण काय करतो, एक कॉन्व्हर्जन पॉइंट घेतो. इफ एव्हरी इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 देअर एक्झिस्ट पॉझिटिव्ह इंटिजर एम. पॉझिटिव्ह इंटिजर एम म्हणजे काय येणार, एम काय येणार, 1 2 3 अप टू सॉन, म्हणजे आपला एम बिलॉंग्स टू काय, तो नॅचरल नंबर येतो किंवा पॉझिटिव्ह इंटिजर. डिपेंडिंग ऑन इप्सिलॉन, आपला एम काय डिपेंड ऑन काय, इप्सिलॉन, सच दॅट मॉड्युलस ऑफ एस एन मायनस एल. एस एन म्हणजे आपला काय आहे, सिक्वेन्स मायनस आपला जो कॉन्व्हर्जन पॉइंट असेल, म्हणजे आपला जो सिक्वेन्स आहे, गिव्हन सिक्वेन्स, तो आपल्या एखाद्या पॉइंटकडे कॉन्व्हर्ज होतो, अप्रोच होतो, तो पॉइंट त्याचा मॉड्युलस एस एन मायनस एल इज स्ट्रिक्टली लेस दॅन इप्सिलॉन फॉर ऑल एम इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू काय आले पाहिजेत, एम आले पाहिजेत. म्हणजे एखादा सिक्वेन्स मधला सिक्वेन्स घेतलाय आपण, त्यातला तो सिक्वेन्स आपला एखाद्या पॉइंट कडे, 0 कडे, आता 1 डिवायडेड बाय एन आहे, 1 डिवायडेड बाय एन आपला सिक्वेन्स काय करतो, अप्रोच करतो कशाकडे, 0 कडे अप्रोच करतो. म्हणून आपला 0 हा काय असतो, आपला कन्व्हर्जन पॉइंट असतो ना, कन्व्हर्जन पॉइंट 1 डिवायडेड बाय एन चा. हॅलो, 1 डिवायडेड बाय एन चा काय असतो, आपला 0 काय असतो, कन्व्हर्जन पॉइंट असतो, कन्व्हर्जन पॉइंट असतो. मग तो आपला काय होतो, त्याचा जर त्या सिक्वेन्सचा आणि कॉन्व्हर्जन पॉइंटचा जर डिफरन्स घेतला मॉड्युलस मध्ये, तो लेस दॅन काय असला पाहिजे, स्ट्रिक्टली लेस दॅन काय असला पाहिजे, इप्सिलॉन असला पाहिजे. फॉर ऑल एम इज ग्रेटर दॅन or equal to m असला पाहिजे. Then that is means if limit of a sequence exists, then this is a conversion. म्हणजे तो l हा काय असतो आपला, इथे लिहिलेला आहे बघा, द नंबर l इज कॉल्ड अ लिमिट ऑफ अ सिक्वेन्स. आपण त्या l ह्या नंबरला काय म्हणू शकतो, आपण लिमिट ऑफ अ सिक्वेन्स म्हणू शकतो. लिमिट ऑफ अ सिक्वेन्स एस एन इज रिटन ऍज अ
limit n tends to infinity, Sn is equal to hello next lecture. बघा, the number of L is called the limit of a sequence Sn and it is written as कसं लिहितो आपण limit n tends to infinity Sn is equal to L or Sn tends to L as a n tends to infinity. आपण काय करतो, n tends to काय घेतो आपण इन्फिनिटी सिक्वेन्स काय असतो आपला, म्हणजे त्याचे ही काय असतात आपले ऑर्डरिंग नंबर काय असतो, n टेन्स टू काय असतो इन्फिनिटी, म्हणजे बिलॉंग्स टू काय होतो आपला n बिलॉंग्स टू काय घेतो आपण Sn फॉर ऑल n बिलॉंग्स टू काय असतात आपले नॅचरल नंबर असतात, म्हणून आपण Sn टेन्स टू काय घेतो इन्फिनिटी घेतो. रिमार्क बघा, फॉर एनी इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 ॲट मोस्ट फायनाईट number of term depending on a choice of a epsilon of a sequence can outside L minus epsilon and L plus epsilon. आपण जर हा सिक्वेन्स ही केला मॉड्युलस मधून बाहेर काढला तर आपण असं लिहू शकतो ना, Sn मायनस एल इज काय करतो लेस दॅन इप्सिलॉन लेस दॅन Sn मायनस सॉरी काय करतो मायनस इप्सिलॉन लेस दॅन Sn मायनस इप्सिलॉन एल लेस दॅन स्ट्रिक्टली लेस दॅन काय येतो इप्सिलॉन येतो. त्या पद्धतीने लिहू शकतो, त्याच्यावरून आपला हा ओपन इंटरवल निघतो. इफ वी कॅन फाइंड इव्हन वन इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 such that infinitely many term of sequence lie in outside L minus epsilon and L plus epsilon, then sequence cannot be convergent to L. If sequence Sn convergent to L, then L minus open interval L minus epsilon and L plus epsilon contain infinite term of sequence. एक्झाम्पल बघा, आपल्याकडे हा गिवन एक्झाम्पल मध्ये बघा एक सिक्वेन्स घेतला Sn वेअर Sn इज इक्वल टू सिक्वेन्स काय 2 प्लस 1 डिवायडेड बाय n हा सिक्वेन्स आहे फॉर ऑल n बिलॉंग्स टू नॅचरल नंबर. Sn इज इक्वल टू मग आपला सिक्वेन्स काय येणार हा, हॅलो Sn इज इक्वल टू सिक्वेन्स काय येतो हा सांगा मला आता. हॅलो आवाज येतोय सगळ्यांना, हॅलो हॅलो आवाज येतोय. Sn इज इक्वल टू 2 प्लस 1 डिवायडेड बाय n हा सिक्वेन्स घेतलाय, आपला सिक्वेन्स काय येतोय, काय येतोय सिक्वेन्स आपला, हॅलो हॅलो आवाज येतोय का सगळ्यांना, आवाज येतोय का, हॅलो येतो मॅडम. येतोय मिस. अरे मग सांगा ना सिक्वेन्स सांगा ना. Sn इज इक्वल टू सिक्वेन्स काय घेतलाय आपण 2 प्लस 1 डिवायडेड बाय n, मग सिक्वेन्स काय येतो आपला 2, 2.5, फर्स्ट पॉइंट 2.3. 2 येतोय फर्स्ट पॉइंट, हो. येतो 3 येतोय. 3 येतो. 3, 3. 3 3 येतोय. नेक्स्ट पॉइंट काय येतोय, 5/2. 5/2. मग हा इन्क्रीजिंग सिक्वेन्स आहे का डिक्रीजिंग सिक्वेन्स आहे, इनक्रीज डिक्रीजिंग. डिक्रीजिंग सिक्वेन्स आहे. कोणता सिक्वेन्स आहे, मोनोटॉन सिक्वेन्स आहे का हा, हॅलो हॅलो हा आहे ना मोनोटॉन सिक्वेन्स, मग डिक्रीजिंग आहे का इन्क्रीजिंग आहे, पटपट बोला, हॅलो
सिक्वेन्स काढला का सगळ्यांनी? डिक्रीजिंग आहे का इन्क्रीजिंग आहे हा सिक्वेन्स सांगा, तरच कळल तुम्हाला सिक्वेन्स समजलंय का वरचा डिक्रीजिंग इन्क्रीजिंग सिक्वेन्स मोनोटॉन. हॅलो. डिक्रीजिंग. डिक्रीजिंग सिक्वेन्स आहे. अपर बाउंड लोअर बाउंड बाउंडेड आहे का सिक्वेन्स हा? सिक्वेन्स बाउंडेड आहे का हा? हॅलो. आवाज येत नाहीये सगळ्यांना? कुणालाच आवाज येत नाहीये? एकतर लेट सगळे येत आहे. उद्यापासून नेक्स्ट लेक्चरला सगळ्यांनी 9:05 ला हे करायचं, एंटर व्हायचं. हॅलो. आवाज येतोय का सांगा पटकन. येतोय बाउंडेड मॅडम. सिक्वेन्स आहे का हा? बाउंडेड सिक्वेन्स आहे का हा? अप्पर बाउंड लोअर बाउंड प्रेझेंट आहे का? अरे कालच झालंय ना, नाही. लास्ट लेक्चरला झालंय नाही. ना. असं कसं नाहीये? बाउंडेड नाहीये? आहे मॅम. अप्पर बाउंड काय ह्याचा? बाउंडेड अबो काय आणि बाउंडेड बिलो पॉईंट काय सिक्वेन्स सांगा मला. अप्पर बाउंड काय ह्याचा? अप्पर बाउंड 3 लोअर बाउंड 2 2च आहे. फर्स्ट पॉइंट काय येतोय? 3 सिक्वेन्स काय येतोय सांगा आधी. मग अप्पर बाउंड काय आपला? 3 3. लोअर बाउंड मग 3 टू अप्पर बाउंड 2. कसं काय? आता हा इथं घेतलं ना, 1/2च घेतलं होतं ना, कालच एक्झाम्पल सॉल्व्ह करून घेतलेलं. नोटबुक मध्ये लिहून नाहीत घेतलंय कोणी एक्झाम्पल कालचे बाउंडेड सिक्वेन्सचे. घेतले होते का नव्हते? हॅलो. मी काय विचारतेय बघा. आपल्याला काय करायचंय? हा सिक्वेन्स काय आपला बाउंडेड पण आहे आणि इन्क्रीजिंग डिक्रीजिंग पण सिक्वेन्स आहे. बघा आता एल इज इक्वल आपण फर्स्ट काय करणार, मग लिमिट पॉईंट घेतला. काय घेतला लिमिट? एल इज इक्वल टू काय? लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन इज इक्वल टू एन टेन्स टू इन्फिनिटी 2 + 1 डिवायडेड बाय एन इज इक्वल टू आपला कॉन्व्हर्जन पॉईंट, आपला लिमिट पॉईंट काय आला? एल इज इक्वल टू 2 आला. मध्ये देन हा सिक्वेन्स काय होतोय? कॉन्व्हर्ज काय होतोय? 2 होतोय ना कॉन्व्हर्ज टू. म्हणजे आपला हा सिक्वेन्स काय करतोय? अप्रोच करतोय ना 2 कडं. मग इन ऑर्डर टू कॉन्व्हर्जन टू आता काय करायचं आपल्याला? बाय डेफिनेशन होते का बघायचे. फॉर गिव्हन इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 देअर एक्झिस्ट पॉझिटिव्ह इंटिजर एम सच दॅट आपला ही काय एस एन minus L modulus of Sn minus L is strictly less than epsilon for all m इक्वल असेल किंवा त्याच्यापेक्षा लहान असेल. मग कन्सिडर Sn Sn -2 -2 म्हणजे 2 काय आला? कॉन्व्हर्जन काय आलाय? पॉईंट आलाय काय? 2 आलाय. मग Sn मॉड्युलस ऑफ Sn -2 is strictly less than epsilon. देन काय करायचं? मग आपण Sn सिक्वेन्स काय करायचा? पुट करायचा. दिस इम्प्लायज सिक्वेन्स काय पुट केला? 2 + 1 डिवायडेड बाय n -2 म्हणजे 2 काय प्लस आहे आणि हा काय 2 मायनस आहे. त्याच्यात काय होतं? 2 टू गेट कॅन्सल हे होतंय, मायनस आउट होतोय. मग राहतोय काय आपल्या मॉड्युलस मध्ये? 1 डिवायडेड बाय n इज स्ट्रिक्टली लेस दॅन इप्सिलॉन. देन आपण n इज आपल्याला काय करायचं? n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू m आहे का हे चेक करायचे. म्हणून आपण काय केला? n काय केलं? आपण काय केली? n ची व्हॅल्यू काढली. मग n ची व्हॅल्यू बाय इप्सिलॉन मध्ये काढली तर काय होते? n इज स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 1 डिवायडेड बाय इप्सिलॉन येते. मग हा इप्सिलॉन काय होतोय? n पेक्षा काय येतोय? छोटा येतोय. म्हणून आपण आपल्या डेफिनेशन मध्ये काय आहे इथं? पॉझिटिव्ह इंटिजर एम डिपेंडिंग ऑन काय आहे? इप्सिलॉन. मग आपला हा एम काय आपला डिपेंड ऑन इप्सिलॉन आहे. म्हणून आपण काय केलं? दॅट इज द एन इज ग्रेटर दॅन ऑर ग्रेटर दॅन एम, स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन एम, बिकॉज इथं आपल्याला आलेला आहे एन इज स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन काय आलाय?
1 डिवायडेड बाय इप्सिलॉन. तो काय ही केला आपण कन्सिडर केला m इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय इप्सिलॉन. देन आपला मॉड्युलस ऑफ Sn मायनस 1 is strictly less than epsilon for all n is greater than or equal to m is equal to 1 divided by epsilon. by definition आपला काय झाला हा कॉन्वर्जन टू हा काय होतोय प्रूव्ह होतोय. समजलं का तुम्हाला? हॅलो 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 आवाज येत नाही का सगळ्यांना? हॅलो हॅलो येतोय मिस. समजलं का सगळ्यांना? नेक्स्ट एक्झाम्पल बघा. आपल्याला एक्झाम्पल काय डिस्कस द कॉन्व्हर्जन्स ऑफ अ सिक्वेन्स Sn वेअर Sn इज इक्वल टू n डिवायडेड बाय n प्लस 1 ब्रॅकेटचा स्क्वेअर. हा आपला काय आहे सिक्वेन्स आहे. हा सिक्वेन्स काय येतोय सांगा मला. हॅलो सिक्वेन्स पॉइंट सांगा. सिक्वेन्स काय येतोय हा Sn इज इक्वल टू सिक्वेन्स काय येईल आपला मग. हॅलो अरे आवाज येतोय का नाही कुणाला? हो येतोय मी. हा सिक्वेन्स काय येतोय Sn इज इक्वल टू आपला सिक्वेन्स काय येणार. हॅलो आवाज येतोय ना? हॅलो अरे बोला तरी. Sn इज इक्वल टू सिक्वेन्स काय येणार मग आपला हा n डिवायडेड बाय n प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर. काय करायचंय घ्यायचंय का असंच थांबायचंय? 1/4 1/4, 2/9, 3/16. 9/16. हा काय होतोय आपला 1 कडे अप्रोच होतोय ना हा सिक्वेन्स. मग आपण बाय लिमिटने काढला तर बघा लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn आपलं ही काय लिमिट साठी कॉन्व्हर्जनची डेफिनेशन मध्ये लिमिट काय घेतलं जातं आपलं लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू L. मग आपण फर्स्ट काय केलं Sn चं लिमिट काढलं. आपल्याला काय करायचं L पॉईंट काढायचंय. मग लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी आपला सिक्वेन्स काय आहे तो पुट केला n डिवायडेड बाय n प्लस 1 ब्रॅकेटचा स्क्वेअर. आता ह्याचे आपण डायरेक्ट लिमिट जर हे करायला गेलं तर आपल्याला डायरेक्ट लिमिट काढता येईल का नाही. म्हणून आपण काय करायची ऍडजस्टमेंट करायची. काय करायचं स्क्वेअर आत ही करायचा मल्टिप्लाय करायचा आणि खालची जी टर्म आहे लास्ट त्याला ऍडजस्टमेंट करायची. काय ऍडजस्टमेंट केली n स्क्वेअर मल्टिप्लाय केला. मग तो आपला आतला जो ही ब्रॅकेट मध्ये काय येतोय मग 1 प्लस 1 डिवायडेड बाय n त्याच्या ब्रॅकेटचा स्क्वेअर. ऍडजस्टमेंट झाल्यानंतर n स्क्वेअर गेट कॅन्सल होतात. मग आपला ही काय राहतो लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 1 डिवायडेड बाय 1 डिवायडेड बाय n ब्रॅकेटचा स्क्वेअर. मग लिमिट आपण आठ ही केलं पुट केलं तर त्याच्यानंतर काय होतं मग 1 डिवायडेड बाय n लिमिट पुट केल्यानंतर काय होतं मग 1 डिवायडेड बाय n ला n टेन्स टू आपण इन्फिनिटी पुट केली तर 1 डिवायडेड बाय इन्फिनिटी काय येते 1 डिवायडेड बाय इन्फिनिटी काय येते. हॅलो 0 1 डिवायडेड 0. 0. 1 प्लस 0 काय होतं आपल्या इथं 1 डिवायडेड बाय 1 काय होतं 1 इज इक्वल टू 1. आपला लिमिट काय एक्झिस्ट झालं आपलं 1 एक्झिस्ट झालं. लिमिट n 1. टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू 1 फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू m. देन आपल्या इथं काय झालं लिमिट ऑफ दिस सिक्वेन्स एक्झिस्ट गिवन सिक्वेन्स इज अ कॉन्व्हर्जन टू 1. समजलं का हे कसं सॉल्व्ह करायचं. डिस्कस द कॉन्व्हर्जन्स ऑफ सिक्वेन्स Sn असा जर एक क्वेश्चन आला. हॅलो हॅलो आवाज येतोय सगळ्यांना? हो मिस येतोय. होय. समजलं का डिस्कस द कॉन्व्हर्जन्स ऑफ सिक्वेन्स कसा सॉल्व्ह करायचा.
नेक्स्ट बघा, प्रूव्ह दॅट द सिक्वेन्स Sn सिक्वेन्स काय घेतलाय 3n minus 1 divided by 4n plus 5 is convergence to काय सांगितलंय 3/4. हे काय दिलेलं आहे आपल्याला कॉन्व्हर्जन पॉईंट दिलेला आहे. कॉन्व्हर्जन्स टू पॉईंट काय आपला 3/4 हा दिलेला आहे. आपल्याला काय करायचंय मग हा कॉन्व्हर्जन आहे का नाही हे चेक करायचंय. त्यासाठी आपल्याला काय करणार बाय आपल्याला डेफिनेशन काय करायला लागेल प्रूफ करावी लागेल. मग आपला हा सिक्वेन्स काय येतोय Sn इज इक्वल टू 3n minus 1 divided by 4n plus 1. काय येतोय सिक्वेन्स आपला 2/9, हा 5/13, 8/17. ओके. मग तो अप्रोचेस होतोय ना जास्त पॉईंट घेतल्यानंतर बघा आता त्याच्यानंतर मग आता आपल्याला हे कसं करायचंय बाय डेफिनेशन आपल्याला प्रूफ करायचं. आपल्याला कॉन्व्हर्जन पॉईंट दिलाय 3/4 मग हा जर आहे का नाही हे चेक करायचंय. म्हणून काय करणार आपण फर्स्ट डेफिनेशन घेणार. लेट काय आपली डेफिनेशन लेट इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 बी गिवन नंबर देन therefore Sn minus L modulus of Sn minus L is strictly less than epsilon. This implies आपला Sn काय आहे मग आपण काय करणार पुट करणार व्हॅल्यू. मग Sn minus 3/4 is strictly less than epsilon. This implies 3n minus 1 divided by 4n plus 5 minus 3/4 is strictly less than epsilon. This implies मग आता हे सॉल्व्ह केल्यानंतर आपलं काय येतं सॉल्व्ह करा बरं 3n minus 1 divided by 4n plus 5 minus 3/4 सॉल्व्ह केलं का करताय का सॉल्व्ह तुम्ही पटपट. हॅलो ही पुढची टर्म येते का चेक करा. हॅलो सॉल्व्ह करताय का नाही हे तरी सांगा हो नाही. हो. ती टर्म आपली 19 डिवायडेड बाय 4 इंटू 4n प्लस 5 येते का चेक करा एकदा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे स्ट्रिक्टली ची आपल्याला काय करायची व्हॅल्यू n इज ग्रेटर दॅन म्हणजे n ची व्हॅल्यू n काय करायचं आपल्याला n इज ग्रेटर दॅन काढायचंय. इप्सिलॉनच्या व्हॅल्यू मध्ये आपल्याला m काढायचं. त्यामुळे तो काय करायचा कन्वर्ट करून घ्यायला घ्यायचा. येतोय का नाही सांगा. हे बरोबर लिहिलंय का नाही ते सांगा मला आता. माझ्याकडून चुकतं पण कधी कधी त्यामुळे तुम्ही सांगा बरोबर आहे का नाही. आहे बरोबर. चेक केली का. नेक्स्ट टर्म काय आली मग ह्यातून 3n minus 1 divided by 4n plus 5 minus 3 divided by 4 काय केलं तुम्ही फर्स्ट काय आली याच्यानंतरची टर्म काय येते. मी डायरेक्ट सॉल्व्ह करून लिहिलं. ह्याच्यानंतरची टर्म काय येते 4 into 3n minus 1 minus 3 into 4n plus 5 divided by 4 into 4n plus 5. त्याच्यानंतर काय केलं 4 ने आत वरच्या टर्मला काय केलं फर्स्ट टर्मला 4 ने मल्टिप्लाय केलं मल्टिप्लाय मायनस केलं. आणि 3 ला 4n प्लस 5 ने मल्टिप्लाय करून डिवायडेड बाय काय 4 इंटू 4n प्लस 5 मल्टिप्लाय करून येते ना ही टर्म बरोबर आहे ना. हो. हो बरोबर आहे. हा मग आपण दिस implies that n is greater than n is strictly greater than कायला 1 divided by 4 19 divided by 4 epsilon minus 5 आपला हा काय आला m आला. मग आपल्याला काय लिहायचं लेट बाय डेफिनेशन आपल्याला काय तर लेट m बी अ पॉझिटिव्ह इंटिजर ग्रेटर दॅन काय 1 divided by 4 19 divided by 4 epsilon minus 5. Thus, for every epsilon is greater than 0, there exists a positive m such that काय ते Sn minus 3 divided by 4 आपला हा काय करतो येतोय कॉन्व्हर्जन पॉईंट येतोय ना हा ह्या सिक्वेन्सला हा काय करतोय कॉन्व्हर्ज करतोय हा पॉईंट करतोय ना बाय प्रूफ हे एक्झाम्पल जर दिलं तर हे असं सॉल्व्ह करायचं. समजलं का. लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू काय येतोय मग 3/4 येतोय. हॅलो समजलं का हे एक्झाम्पल. हॅलो हो. हॅलो हो समजलं मॅम. ना. नेक्स्ट बघा एक्झाम्पल इथं दिलेलं आहे. डिस्कस द कॉन्व्हर्जन्स ऑफ द सिक्वेन्स Sn where Sn is equal to 3n n cube divided by
2n³ प्लस 3. मग मला सांगा हा कसं सॉल्व्ह करणार आपण? कसं सॉल्व्ह करणार हे? फर्स्ट मी सॉल्व्ह करणार. डिस्कस द कन्वर्जन्स ऑफ द सिक्वेन्स. समजलं ना? ह्या पद्धतीने सॉल्व्ह करणार. मग मला सांगा ह्याचं कॉन्व्हर्जन काय येतोय? कॉन्व्हर्जन टू काय येतोय सांगा मला ह्याचा. पटकन काढा, लिमिट काढा ह्याचं सिक्वेन्स ह्या. हॅलो, आवाज येतोय ना सगळ्यांना? लिमिट फाइंड करा, लिमिट पटकन, आणि सांगा काय येतं लिमिट. ऍडजस्टमेंट काय करायला लागतीये? हॅलो, आवाज येतोय का? हो नाही काय सांगा. सगळ्यांनी सॉल्व्ह करायला घेतलंय ना नोटबुक मध्ये? हॅलो, हॅलो, आवाज येतोय का? येतोय मॅडम. मग फर्स्ट काय केलं तुम्ही? लिमिट पुट केला. लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी 3n³ डिवायडेड बाय काय ते 2n³ प्लस 2. डायरेक्ट जर इन्फिनिटी n टेन्स टू इन्फिनिटी जर पुट केली तर आपल्याला हे सॉल्व्ह करता येतं का? त्यासाठी आपल्याला काय करायला, ऍडजस्टमेंट करायला लागणार. ऍडजस्टमेंट काय केली तुम्ही? n³ कॉमन काढायचं. काय ऍडजस्टमेंट? हम्म. 3n³ डिवायडेड बाय n³ डिवायडेड बाय काय ना 2n³ डिवायडेड बाय 2n³ प्लस 2 डिवायडेड बाय n³. म्हणजे n³ गेट कॅन्सल होतात. प्लस काय राहते 2 काय ना 3 डिवायडेड बाय 2 प्लस 2 डिवायडेड बाय n³. n³ कॉमन काढून मल्टिप्लाय झाला असेल पण चेक करा असं. मल्टिप्लिकेशन पण करून कॉमन काढून पण हे होत आहे. काय येते मग? 3/2. 3/2 आपला काय येतोय ना कन्वर्जन पॉईंट. 3/2 आला का सगळ्यांचा? समजलं का सगळ्यांना? हॅलो, होय हो मॅडम. बाकीचे सगळ्यांना आलं ना सॉल्व्ह करायला लिमिट? कन्वर्जन पॉईंट आला ना आपला? नेक्स्ट एक्झाम्पल बघा. हे काय करायचंय, हे वरचा सिक्वेन्स आहे पण काय करायचं आपल्याला शो करायचं. शोधात काय करायचं 3/2 आपण बाय डेफिनेशन म्हणजे हा जो हे जे एक्झाम्पल जर सॉल्व्ह केले तसंच हे पण एक्झाम्पल सॉल्व्ह करायचंय. ना सॉल्व्ह करायला? हे सॉल्व्ह करा तुम्ही. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. हा, आता ह्याचं सांगा कॉन्व्हर्जन्स. हॅलो, हॅलो, आवाज येतोय ना? आता ह्याचं सांगा. एन आपला सिक्वेन्स काय घेतलाय 3 + 2 × स्क्वेअर रूट n डिवायडेड बाय स्क्वेअर रूट n. काय येतोय कन्वर्जन पॉईंट? काय येतोय आपला? सॉल्व्ह करताय ना? हॅलो, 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 कन्वर्जन पॉईंट काय येतो आपला? हॅलो, आवाज येतोय का? 2 येतोय का?
2 येतोय. आला का सगळ्यांचा? कसा काढला? हो मॅम. काय आलाय सगळ्यांचा? 2 आलाय? हो, तू आलाय. कसा काढला? काय केलं? रुटीन कॉमन काढलं. रूट एंड कॉमन काढून काढला का? किंवा डिवायडेड बाय पण केला तरी चालेल. तसा पण येतो. हे बघा. हे पण तसं सॉल्व्ह करायचंय. शो दॅट. हे 4 एक्झाम्पल नोटबुक मध्ये हे करून ठेवा, सॉल्व्ह करून ठेवा. हे इक्वेशन तुम्हाला टाइप करता येतात का? माहित आहेत का कसे टाइप करतात ते? हॅलो, हो हो येतात मॅडम. ना सगळ्यांना टाइप करायला? पीपीटी मध्ये ह्याच्यामध्ये टाइप करताना असंच टाइप करत जा, नाही तर ते ही करत जाऊ नका. बघा नेक्स्ट आहे डायव्हर्जंट ऑफ अ सिक्वेन्स. A sequence Sn is said to be divergent if it is convergent to minus infinity and plus infinity. आता आपला वर जो कॉन्व्हर्जंट येतोय तो काय होतोय? एखाद्या पॉईंट पाशी जाऊन तो अप्रोच, म्हणजे त्या पॉईंट कडे काय होतोय? अप्रोच होतोय. पण हा आपला सिक्वेन्स आहे तो काय असणार? डायरेक्ट प्लस इन्फिनिटीकडे नाही तर मायनस इन्फिनिटीकडे काय होतो? अप्रोच करतो. म्हणून त्या सिक्वेन्सला आपण काय करतो? डायव्हर्जंट म्हणतो. दॅट इज मीन्स इफ अ सिक्वेन्स Sn is a bounded above but not bounded below, and besides minus infinity there is a no other limit point, then sequence Sn is said to be divergent to minus infinity. म्हणजे आपण काय करतो? लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू काय येणार? मायनस इन्फिनिटी येणार. आणि लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू प्लस इन्फिनिटी म्हणजे काय येतो? दॅट इज मीन्स इफ अ सिक्वेन्स Sn is bounded below but not a bounded above, besides the infinity plus infinity there is no other limit point of the sequence Sn is said to be divergent of a plus infinity. म्हणजे आता फर्स्ट बघा इथे एक्झाम्पल मध्ये ही घेतलेलं एक्झाम्पल घेतलेलं आहे. Sn इज इक्वल टू ही काय घेतलाय? सिक्वेन्स काय घेतलाय? n घेतलाय. फॉर ऑल n बिलॉंग्स टू काय येतात? नॅचरल नंबर. म्हणजे हा आपला सिक्वेन्स काय होतो? हॅलो हॅलो, आवाज येतो सगळ्यांना? हा सिक्वेन्स काय वन होतं? Sn इज इक्वल टू n 1, 2, 1 2 3, 3 4 अप टू सॉन. हा काय येतो? आपला Sn चा सिक्वेन्स येतो. मग हा बाउंडेड बिलो आहे का बाउंडेड अबो आहे? हॅलो, बाउंडेड बिलो. बाउंडेड बिलो आहे. मग आपला डायव्हर्जंट सिक्वेन्स काय येतोय? लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज घेतला, आपण पुट केलं लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी Sn इज इक्वल टू लिमिट n टेन्स टू इन्फिनिटी, आपण Sn काय पुट केलं? n पुट केला. तर आपण n टेन्स टू इन्फिनिटी पुट केल्यानंतर आपला सिक्वेन्स काय होतोय? प्लस इन्फिनिटी येतोय का मायनस इन्फिनिटी येतोय? प्लस प्लस इन्फिनिटी. इन्फिनिटी. प्लस इन्फिनिटी येतोय. म्हणजे आपला हा काय होतोय? फर्स्ट सिक्वेन्स काय होतोय? Sn इज डायव्हर्जंट टू प्लस इन्फिनिटी. सेकंड सिक्वेन्स काय होतोय मग? मायनस इन्फिनिटी. -1 -2 मायनस. मग तो काय होतोय? डायव्हर्जंट काय होतोय? मायनस इन्फिनिटीकडे. नेक्स्ट नेक्स्ट काय होतोय? -2 -4 -6. इन्फिनिटी. मग तो काय होतोय? कॉन्व्हर्ज काय होतोय? प्लस इन्फिनिटी का मायनस इन्फिनिटीकडे होतोय? मायनस इन्फिनिटी. मायनस मायनस इन्फिनिटी. म्हणून आपला काय होतोय? तो डायव्हर्जंट सिक्वेन्स होतोय. नेक्स्ट त्याच्यानंतर 2n 2 4 8 2 16. 4. तो पण आपला काय होतोय? प्लस इन्फिनिटीकडे डायव्हर्ज होतोय. त्याच्यानंतर डायव्हर्जन. मायनस n डिवायडेड बाय 2. -1/2 मायनस -1 -3/2. मग आपला हा पण सिक्वेन्स काय होतोय? मायनस मायनस इन्फिनिटीकडे जातोय. इन्फिनिटीकडे. मायनस इन्फिनिटी. समजलं का डायव्हर्जंट सिक्वेन्स? हा. होय. हॅलो, नेक्स्ट बघा ऑसिलेटर ऑफ सिक्वेन्स. ऑसिलेटर ऑफ सिक्वेन्स बघा. हा ऑसिलेटर ऑफ सिक्वेन्स म्हणजे काय असतो? A sequence Sn is said to be divergent. Is said to be oscillatory if it does not convergent or properly divergent. त्याचे काय होतात? 2 टाइप पडतात. एक तर आपला सिक्वेन्स फायनाइट असतो, एक तर इनफायनाइट असतो. म्हणून
काय करायचं फर्स्ट आहे का नाही फायनाईट ऑसिलेटली फायनाईटची डेफिनेशन घेतली आहे बघा. A sequence Sn is said to be oscillates finitely if it is bounded and neither converge nor diverge. म्हणजे काय सांगितलेलं आपल्याला हा सिक्वेन्स काय आपला बाउंडेड असतो. काय असतो? हॅलो, हा सिक्वेन्स बाउंडेड असतो म्हणजे आपला रेंज काय असली पाहिजे. बाउंडेडची डेफिनेशन काय सिक्वेन्सची आपल्या. हॅलो आपले हॅलो बाउंडेडची डेफिनेशन काय आहे सिक्वेन्सची. आवाज येतोय सगळ्यांना. हॅलो बाउंडेड बिलो किंवा बाउंडेड अबो असला पाहिजे. पण तो जर सेट सिक्वेन्स आपला रेंज सेट जर फायनाईट असेल तर रेंज सिक्वेन्स जर फायनाईट असेल तरच आपला बाउंडेड सिक्वेन्स होतो ना तो. बघा फर्स्ट एक्झाम्पल काय घेतलंय. एक तर हा बाउंडेड असला पाहिजे पण तो कॉन्वर्ज पण नसला पाहिजे डायव्हर्ज पण झाला नाही पाहिजे. एन इज इक्वल टू काय घेतलंय -1 घेतलाय फॉर ऑल एन बिलॉंग्स टू काय तर नॅचरल नंबर. मग आपला हा एस एन सिक्वेन्स काय तो -1 काय तो -1 1 -1 1 -1 हा काय होतो आपला सिक्वेन्स बाउंडेड होते. रेंज काय येते आपली ह्याची -1 to 1 ही रेंज येते ह्या सिक्वेन्सची. म्हणून हा सिक्वेन्स काय होतो अप्पर बाउंड लोअर बाउंड पर्यंत असल्यामुळे हा सिक्वेन्स आपला बाउंडेड होतो. मग आपल्याला काय सांगितलंय समजलं ना. हॅलो हॅलो आवाज येतोय का सगळ्यांना. होय. हो येतोय. आता जर ह्याचा कॉन्व्हर्जन काढला तर तो आपल्याला एक एस एन लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी आपण जर एस एन पुट केला हा एस एन काय -1 पुट केला तर आपली लिमिट ही काय येते कॉन्व्हर्जन पॉईंट काय येतोय. काय येतोय कॉन्व्हर्जन पॉईंट. लिमिट काढलं ह्या सिक्वेन्सचं तर काय येतंय -1 पुट केला एन टेन्स टू इन्फिनिटी पुट केला ऍज अ तर काय येते. हॅलो अरे आवाज येते का. हो मिस. काय येतंय. हे बघा आपल्याला सिक्वेन्स आपला काय आहे +1 -1 +1 -1 +1 तो हा अप्रोच कुणाकडे होतोय +1 कडे पण होतोय -1 कडे पण होतोय. त्यामुळे आपल्याला कॉन्व्हर्जन काढायला येतोय का ह्याचा नाही येते. त्यामुळे हा सिक्वेन्स काय होतोय कॉन्व्हर्ज पण करता येत नाही डायव्हर्ज पण करता येत नाही. हा आपला सिक्वेन्स बाउंडेड आहे. त्या सिक्वेन्सला काय म्हणतो ऑसिलेटरी ऑफ अ सिक्वेन्स म्हणतो किंवा ऑसिलेट्स पण म्हणतो. नेक्स्ट आहे बघा एस एन इज इक्वल टू साइन nπ/2 फॉर ऑल एन बिलॉंग्स टू नॅचरल नंबर. आपला सिक्वेन्स काय येतो. हा काल सिक्वेन्स काढलाय तुम्ही. हा सिक्वेन्स काय तुम्हाला सांगा आता. हॅलो हॅलो आवाज येतोय का. हा सिक्वेन्स काल फाइंड आउट केलाय ना. मग सिक्वेन्स काय येतोय एस एन एन इज इक्वल टू फर्स्ट 1 ठेवल्यानंतर 1 -1 काय येतोय 1 1 0 -1 अरे 1 0 -1 मग आपला हा बाउंडेड सिक्वेन्स होतोय ना. आपला हा हो सिक्वेन्स काय होतोय बाउंडेड होतोय. आणि कॉन्व्हर्जन केला तर तो कॉन्व्हर्ज होतोय का नाही होतोय. डायव्हर्जन पण काय होत नाहीये कारण की तो काय असतो डायव्हर्जन सिक्वेन्स असायला काय असला पाहिजे इन्फिनिटीकडे तर जायला पाहिजे नाही तर -इन्फिनिटीकडे जायला पाहिजे. हा सिक्वेन्स होत नाही म्हणून आपला हा सिक्वेन्स काय तो ऑसिलेट सिक्वेन्स होतो. नेक्स्ट एक्झाम्पल आहे ते एक्झाम्पल सांगा. 0 2 0 2 0 to 0 2 0 2 मग हे पण काय होतंय आपला हा पण काय फायनाईट ऑसिलेट सिक्वेन्स आहे बघा. नेक्स्ट बघा अ सिक्वेन्स एस एन इज सेड टू बी ऑसिलेट्स इनफायनाइटली इफ इट इज अनबाउंडेड
and neither no converge nor diverge. हा Sn is equal to आपण sequence काय घेतला n tends to sorry n into -1 raised to n for all n belongs to natural number. हे आपलं कशाचं आहे oscillate infinite sequence चं एक्झाम्पल आहे. पण नोट बघा काय दिले नोट अ बाउंडेड सिक्वेन्स either converge or oscillate finite. And next note है unbounded sequence is either converge or oscillate infinite sequence. नेक्स्ट बघा थेरम. थेरम उद्याच नेक्स्ट लेक्चरलाच घेते हा थेरम. मी हे कुणाला तरी लास्ट फर्स्ट ओपन बुक टेस्टला ही दिलाला क्वेश्चन दिलाला कुणाला आलाला क्वेश्चन काय होता आपला. हॅलो हॅलो आवाज येतोय का. हो मिस. कुणाला आलेला हा क्वेश्चन आलेला बघा. मी सिक्वेन्स डिफाईन सिक्वेन्स दिलेला आणि व्हेनस सिक्वेन्स इज सेड टू बी बाउंडेड. सिक्वेन्स इज सेड टू बी कॉन्व्हर्जंट आणि काय सांगितलं शो दॅट द कॉन्व्हर्जंट सिक्वेन्स इज अ बाउंडेड बट अ बाउंडेड सिक्वेन्स मे नॉट बी कॉन्व्हर्जंट. दिला ना कुणाला तरी त्यांनी पूर्ण एक्झाम पूर्ण क्वेश्चन केलेला ना. हॅलो हॅलो आवाज येतो ना सगळ्यांना. हो येतो मॅम. मग मी हा क्वेश्चन दिलाला कुणाला आलाला आहे का नाही कोणते त्यांनी कम्प्लीट क्वेश्चन नाही लिहिलेला. कम्प्लीट क्वेश्चन सॉल्व नव्हता केला हा. नाही येत का कोणच. हॅलो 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 आवाज येतोय का सगळ्यांना. हो मिस. कोणाला आलेला हा क्वेश्चन मला लिस्ट काढायला लागेल म्हणून विचारते कोणाला आलेला क्वेश्चन. नेक्स्ट लेक्चरला सगळ्यांनी 9:05 ला तरी येत जावा. 9:10 होतात सगळ्यांना यायला. प्रेझेंटी नाही ना राहिली कोणाची. फोर मॅम 107 प्रेझेंट आहे. हा ती लावले 108. ओके 108 15 19 20. अरे बाकीच्यांच्या लावल्यात रे मी अबसेंट नंबर सांगते तेवढ्यांची फक्त सांगा. 4 15 19 20 31 32 40 and 43. 32 कोण आहे. 32 प्रेझेंट. लेट आला का तुम्ही.
जॉईनच होत नव्हते. आजचं समजलं ना सगळ्यांना? हॅलो, नोट्स काढल्यात ना, कोणीतरी सेंड करा. मिस क्लासरूमला शेअर करायचं का? हा.
हॅलो हॅलो आवाज येतोय का? हो सर. हॅलो हो सर. त्या ठिकाणी क्लिक केल्यामुळे त्याच्यामध्ये काय करेल
हॅलो, आवाज येतोय का? हो सर. ओके. ब्लॅकबोर्ड वरचं दिसतंय? ब्लर दिसतंय सर. आता दिसतंय क्लिअर? नाही सर. नाही सर. दिसतंय का रे आता? हॅलो, नाही सर. आता दिसतंय काय क्लिअर? हॅलो, हॅलो, नाही सर दिसत. मोबाईल कॅमेरा कनेक्ट करता येईल का? ब्लर दिसतंय का? नाही दिसत आहे? दिसते सर. दिसतंय सर. ओके, ठीक आहे. So it is the last example we have to given. I think we have to given the Jordan decomposition. And we have to obtain the mean and variance of the given distribution function. Okay?
So what are the steps for finding the Jordan decomposition? Yes. Hello. आवाज येतोय का? What is the Jordan decomposition theorem? F of x can be written in the form of yes. What is the Jordan decomposition theorem? What is the statement? Am I audible clearly? Yes or no? Yes, sir. Yes, sir. So what is the statement of Jordan decomposition theorem? State answer fast. अरे बाळांनो, काय आहे जॉर्डन डिकम्पोजिशन थेरम? समजलेलं नाहीये का? Every distribution function can be represented as a mixture of two distribution function. So it is the mixture of two distribution function. Which distribution function we have to given? That is f of x can be written in the form of s. What is the form of? Alpha ftx plus 1 minus Alpha into alpha f df of fcx. x. That is fx is equal to
Yes. What is fp star x and fc star x? Fd star is nothing but the purely discrete distribution function, and fc star is nothing but the purely continuous distribution function. Okay, and where the alpha is lies between 0 is less than alpha is less than 1. Okay, then how to obtain the given distribution function in the form of purely What are the steps to obtaining the Jordan decomposition of the corresponding given distribution function? जम्प पॉइंट लोकेट करायचा फर्स्ट स्टेपला. Yes. स्टेप फर्स्ट मध्ये जम्प पॉइंट लोकेट करायचा. Okay. त्याच्यानंतर जम्प साईज ऑप्टेन करायची. Okay. पी आय आणि अल्फाच्या व्हॅल्यू काढायच्या. Okay. स्टेप सेकंड मध्ये डिस्ट्रीब्यूशन फंक्शन डिफाइन करायचं. Okay. Next. आणि स्टेप थर्ड मध्ये एफ एक्स ऑफ एक्स डिफाइन करायचा. आणि एफ सी स्टार एक्स डिफाइन करायचा. Okay. So the first step is nothing but derive the sketch of the given distribution function and identify the discontinuity point, that is which is called as number of jump points. If we have to identify the number of jump points, then we have to तर आवाज येत नाहीये. मध्ये मध्ये पॉज होते सर. First of all, we have to sketch the given distribution function. Then we have to identify the number of discontinuous, that is jump points. If we have to obtain the number of jump points, then we have to obtain the jump size. The number of jump points is denoted by pi, and here we have to obtain the jump size. Alpha is equal to summation of pi. Then we have to derive the function, that is the fx of x. Define the distribution function fx, then compute the distribution function, that is fd of x, that is purely discrete distribution, and from this distribution obtain the next discrete distribution function, that is fd star of x, which is equal to alpha into fd of x. Okay, then in the next step we have to obtain the fc of x, that is the continuous distribution function, and from the fc of x we have to obtain fc star of x, which is equal to 1 upon alpha into fc of x. And finally, after this completion of this step, we have to obtaining the
distribution function in the form of fx of x is equal to alpha into f star x plus 1 minus alpha into f star of x. Okay. Then we have to obtaining the mean and variance of the given by using the distribution function. Okay, so how to obtain the mean and variance? So this is called as a mixture distribution. This is called as a mixture distribution. From mixture distribution, how to obtain the mean and variance of the given distribution function? That is by using the MGF, by using the MGF, that is for the mean, that is we have to obtain the value of mean, we have to use, that is expected value of x. Expected value of x is equal to E of fx. E of fx is equal to chi, that is alpha into expected value of f star x plus 1 minus alpha into expected value of fc star of x. Okay, what is expected value of f star of x is equal to, expected value of f star x is equal to summation over k xk into pk, xk into pk, where xk is nothing but k is equal to 1 top to k, 1 top to n discount point, discontinuous point with the probability pk. Okay, and expected value of fc star x is equal to, डिस्क्रीट साठी आपण काय करतो, समेशन यूज करतो आणि कंटिन्यूअस साठी आपण काय घेतो, इंटिग्रेशन घेतो. ओके, देयरफॉर इंटिग्रेशन ओव्हर x xk into fc of x dx. Okay, so by using this formula we have to obtain the expected value of purely discrete distribution, purely continuous distribution, and by using this value we have to obtain the mean value of given distribution function, that is fx of x. Okay, then next one is nothing but the variance. What is the formula for variance in terms of expectation? Yes. What is the formula for variance in terms of expected value of x? Am I audible? Expectation of x square minus expectation of x bracket square. Expected value of x square minus expected value of x bracket square. Okay, so which is equal to expected value of x square minus expected value of x bracket square. Okay, here we have to obtain the expected value of x, that is in terms of purely discrete and purely continuous. Similarly, we have to obtain the expected value of x square as expected value of x square is equal to expected value of fx of x square is equal to alpha into expected value of f star of x square plus 1 minus alpha into expected value of x star of x square. Okay. Similarly, for fd of expected value of f star x is equal to x square into px
and expected value of fc star of x is equal to x square into fc of x into dx. Okay, and we have to obtain this value and substitute this value in the given formula, and then we have to obtain the value of variance. Okay, here this is the formula for obtaining the value of mean and variance of the given mixture distribution. Okay, similarly we have to obtaining the moments of the given, that is the moment generating function of the given distribution function. Only change is that here we can replace expected value by mxt of fc star x plus 1 minus alpha into mxt of fc star x. Okay, so solve the one example, that is how to obtain the mean and variance of the given distribution function. So here given the distribution function, first of all decomposes it and then find the mean and variance of the given distribution function. Okay, so that is the distribution function is fx of x is equal to 0 for x is less than 0, then x plus 1 divided by 2 for 0 is less than x is less than 1 and equal to 1 for x is greater than सर लिहितेले दिसत नाहीये. 1. काय झालं? दिसत नाहीये का? दिसत नाहीये. आता दिसतंय? हा सर. Okay, so given the distribution function fx of x is equal to 0 for x less than 0, then x plus 1 by 2, 0 less than or equal to x less than 1 and equal to 1 for x is greater than or equal to 1. Okay, so you can find the sketch of the PDF or draw the sketch of the PDF. Yes, what is the number of jump point and what is the jump size? Yes, काढू शकताय? इथं काय घेतो आपण x व्हॅल्यू घेतो आणि इथं fx च्या व्हॅल्यू आपण कन्सिडर करतो 0 1. If x less than 0, the value is 0. Then if we substitute x is equal to 0, then we have to get the value is 1 by 2. Okay, then if we substitute x is equal to 1, that is 1 plus 1 is equal to 2, 2 divided by 2, that is 1. Therefore for 1, here we have to get in the 1 by 2, and for all the values of x greater than or equal to 1. Okay, so how many number of jump points we have to obtain? सर दिसत नाही. दिसत नाहीये? थोडं लेफ्ट साईडला घ्यायचं. इकडे कॅमेरा.
आता दिसतंय का? नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर दिसणार नाहीये क्लिअर, लक्षात ठेवा. कोणालाच दिसत नाहीये का? राईट साईडला थोडं हॉरिझॉन्टल धरा, मोबाईल दिसतं सगळं. कारण की मला इथं क्लिअर दिसतंय, मी पण मोबाईल वरती जॉईन करून ठेवलेला आहे. मोबाईल व्यवस्थित जर पूर्ण स्क्रीन जर तुमची रोटेट केली, आडवा जर मोबाईल पकडला तर पूर्ण स्क्रीन वरती दिसेल. मोबाईलची स्क्रीन तुमची शॉर्ट असल्यामुळे तिथं तुम्हाला हाफच दिसणार आहे, लक्षात ठेवा. So what is the total number of jump point and what is the jump size? Tell answer fast. 1. Total number of jump point is 1. So here given the value P1 and here 1 by 2 minus 0. That is here we have to given the 1 by 2. Therefore alpha is equal to summation of Pi, but here given the 1 value. So alpha is equal to 1 by 2. Then we have to obtain the purely discrete and purely continuous distribution function. That is, first of all find out fd of x, then fd star of x, and then fc of x, fc star of x. So what is the value of fd of x is equal to, how to obtain fd of x? Summation Pi. So काय येईल मग त्याच्यामध्ये? That is fd of x is equal to 0 for x is less than 0 and equal to 1 by 2 for x is greater than or equal to 0. Okay, understand? Fd of x is equal to 0 for x less than 0 and equal to 0 equal 1 by 2. Okay, म्हणजे प्रत्येक व्हॅल्यू साठी तो काय असणार आहे? ग्रेटर दॅन और इक्वल टू च्या 1 by 2. Okay, then how to obtain fc of x? Purely continuous, fc of x is equal to, कसा obtain करतो आपण? F of x minus fd of f of x minus fd of x is equal to, for x less than 0, 0 minus 0, 0. Then for all values x is greater than or equal to 0, that is x lies between 0 to 1, then x plus 1 by 2 minus 1 by 2. काय त्याच्यामध्ये? Yes, x plus 1 by 2 minus 1 by 2. X by 2. So for x is less than 0, x by 2 for 0 is less than or equal to x is less than 1 and equal to 1 minus 1 by 2, that is for x greater than or equal to 0 which is greater than or equal to 1, therefore 1 minus 1 by 2, that is 1 by 2, that is for all values greater than or equal to 1. Okay, so this is nothing but the fc of x. Then obtain, that is fd star of x is equal to काय असतं? fd star of x is equal to
1 upon alpha into fd of x. Fd star of x is equal to 1 upon alpha into fd of x. If we have to alpha is equal to 1 by 2, therefore 1 upon alpha, which is equal to 1 upon 1 by 2, that is 2 into fd of x. Therefore 2 into fd of x is equal to, therefore fd star of x is equal to 0 into 2, 0 for x less than 0, and 1 by 2 into 2, that is which is equal to 1 for x is greater than or equal to 0. Okay, then x star of x is equal to 1 upon 1 minus alpha into fc of x. Here alpha is equal to 1 by 2, therefore 1 upon 1 minus 1 by 2, that is 1 by 2, therefore 1 upon 1 by 2, which is equal to 2 into fc of x. Okay, so which is equal to 2 into 0, 0, 2 into x by 2, that is x. खालचं दिसतंय का? Therefore x star of x is equal to 2 into 0, 0, x by 2 into 2, that is x, and 2 into 1 by 2, that is 1 for x less than 0, 0 is less than or equal to x is less than 1, and x is greater than or equal to 1. Okay. Therefore fx of x is equal to 2 into fd star of x plus 2 into fc star of x. Okay, so this is given the purely discrete and purely continuous distribution function. समजले का इथपर्यंत? हो सर. Then how to obtain the PDF of given distribution function? If we have to consider the purely continuous distribution function, we have to obtain the mean and variance of the given distribution function. So how to obtain? पटकन बोला. To obtain PDF. PDF is given by fc star of x is equal to, how to obtain the PDF from the given distribution function? बोला. दिलेल्या डिस्ट्रीब्यूशन फंक्शन वरून आपण डेन्सिटी फंक्शन कसं फाइंड आउट करतो? Yes.
Abhishek? By integrating. Integrate. सर आवाज येत नाहीये. येतोय आता? हो येतोय. हो सर. Therefore, d by dx of f c star. If we differentiating given continuous distribution function with respect to x, then we have to get the value of for the x is lying between 0 to 1. We get the value 1. That is 0 is less than or equal to x is less than or equal to 1 and equal to 0. If we have to x is greater than or equal to 1, so this is considering otherwise. Therefore, this is the distribution function of f c star of x. Okay. Therefore, if we have to obtaining the mean, that is expected value of fx of x is equal to alpha into expected value of f star of x plus expected 1 minus alpha into expected value of fc star of x. Okay. Therefore, so which is equal to alpha is equal to 1 by 2. Expected value of fd star of x is equal to काय आहे फॉर्म्युला त्याचा summation over x xk into pk plus 1 minus alpha is also 1 by 2 expected value of fc of x which is equal to integration over x into fc of fc star of x into dx. So which is equal to 1 by 2 into fd star काय आहे 0 और 1. ओके म्हणजे इथे f star of x is equal to 0, x less than or equal to 0, greater than or equal to 0 साठी 1. therefore म्हणजे x च्या प्रत्येक व्हॅल्यू साठी तो काय असणार आहे म्हणजे त्याच्यामध्ये समेशन x into p of p ची व्हॅल्यू किती आलेली आहे आपली that is 1 by 2. therefore 1 by 2 0 into 1 by 2 plus 1 by 2 into this density function काय आलेला आहे fc star of x is equal to 1 for 0 less than or equal to x less than 1 and 0 otherwise. Okay, therefore 1 by 2 into integration over x 1 x into 1 dx. 1 value कशासाठी आहे 0 to 1 साठी. therefore we are taking the 0 to 1 x dx. so ही value किती that is 0 into 1 by 2 0 0 into 1 by 2 0 that is 0 plus 1 by 2 into integration over 0 to 1 x dx.
So which is equal to 1 by 2 into x square, sorry, x integration, hello, x integration Square by 2. x square divided by 2, 0 to 1. ओके, किती येते व्हॅल्यू सॉल्व करून सांगा मला. एक्सपेक्टेड मीन ची व्हॅल्यू किती येते. एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ fx ऑफ x 1 by 4. 1 by 4. If 4. we substitute x is equal to 1, that is upper limit 1, 1 by 2 minus 0, that is 1 by 2. 1 by 2 into 1 by 2, that is 1 by 4. Okay. Then we have to obtain the variance. Variance obtain करू शकाल. हो सर. Okay, so find out the value of variance and give the answer. Within 5 minutes. If you have to possible, then please turn on your camera. Am I audible? Do you have any problem for starting the camera? Okay, find out the value of variance. 1 by 6.
value of variance. I think we have to find the value of expected value of x square. Okay. 0.10 0.1041. 0. Hello. 0.1041. 0.041. Sorry, wrong. 0.1041. 0. 1041. Okay. Okay, so you have to understand how to obtain the value of mean and variance. Yes. Yes, sir. Okay, so we are taking the another example also in the next lecture. Okay. So if you have to any doubt, then ask me. You have to any doubt? कोणाला कोणता पॉइंट समजलेला नाही असं काही आहे का? Yes. No any doubt? So we have to taking next example on next lecture. Okay. So we will stop here. Thank you.